नमस्कार, प्राय किचन मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत। आज आपण आंबा खोबऱ्याची वडी बनवणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। चला तर आंबा खोबऱ्याची वडी करायला घेऊ। एक नारळ खोवून मी 1 वाटी खोबरे घेतले। शक्यतो फ्रीजमध्ये ठेवलेले खोबरे घेणे टाळा। ताज्या खोबऱ्याच्या वडीला एक छान अशी चव येते, त्यामुळे ताजेच खोबरे घ्या। त्याच्या अर्धी साखर घेतली, 1 आंब्याच्या फोडी घेतल्या, अर्धा कप साईसकट दूध घेतलं आणि 1 चमचा वेलची पावडर घेतली। वेलची पावडर घेणे कंपल्सरी नाही, ते कारण आपण आंबा टाकतो त्यामुळे वेलची असावीच असं काही नाही। आपण गॅसवर कढई तापत ठेवली, आता ती बऱ्यापैकी तापली। त्यामध्ये आपण खोबरं टाकूया सुरुवातीला। आता साखर टाकूया, एकसारखं हलवून घेऊया। आता दूध टाकूया याच्यामध्ये। आपण याच्या ठिकाणी सायसकट दूध घेतलं, त्याने कसं एक वडी अशी छान होते आणि चवीला पण खूप मस्त लागते ही वडी। आता याच्यामध्ये आपण आंबा टाकूया। मी आंबा काय मिक्सरमध्ये फिरून घेतला नाही, कारण कसं आंब्याच्या फोडी जरा वडीमध्ये छान दिसतील, ह्या हिशोबाने फोडी घेतल्यात आंब्याच्या। नाही, मिश्रण सारखं एकसारखं हलवत राहायचं। सुरुवातीला हे थोडं पातळ होईल, साखर विरघळेल तसं। त्याला एक 10-15 मिनिट तरी असं आपण हलवत राहूया एकसारखं। त्याच्यामध्ये मी सायसकट दूध घेतलं, त्याच्याऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम पण घेऊ शकता। काही जण खवा पण टाकतात त्याच्यामध्ये, पण खव्याची वडी एवढी छान लागत नाही। दूध टाकून जी आपण वडी करतो ना, ती खूप सुंदर लागते, चवीला टेस्टी लागते, मस्त अशी खात राहावी वाटते, अशी छान वडी लागते ही। आणि आपण याच्यामध्ये साखर पण जास्त घेत नाही, त्यामुळे आवडीने खाल्ली जाते। अशी मस्त एकसारखी हलवत राहायची ती। आता पाणी म्हणजे साखरेला पाणी सुटत चाललं, त्यामुळे आता पातळ होत चाललं। मग आता हे परत मिश्रण सगळं घट्ट होईपर्यंत आपण असं हलवतच राहणार आहोत। कोकणात ही आमच्या स्पेशली वडी, सगळ्यांना ही वडी आवडते। सतत ही वडी अशी केली जाते, त्यामुळे खोबऱ्याची। याच्या आधी मी ह्याची टाकली होती, दुधी भोपळ्याची पण टाकली होती, अजून आंबा बर्फी टाकली होती, आता ही खोबऱ्याची बर्फी। अशा वेगवेगळ्या मी खोबऱ्याच्या वड्या पण करून टाकणार, त्या तुम्ही सतत बघत राहा। मी तुम्हाला बघून करता येण्यासारखी अगदी सोपी पद्धत मी सांगत असते। ही सहज कुणालाही बनवता येण्यासारखे पदार्थ आहेत असे। आणि शक्य तुम्ही वाटीचंच माप येते, त्यामुळे ह्याच्यात बिघाड असं काही होत नाही। बरोबर त्या मापाने सगळे पदार्थ व्यवस्थित होतात, ते काय वजन करायची गरज नाही, काय नाही। आपले वाटीचं माप हे अगदी सगळ्यांना जमण्यासारखं आहे। आपलं खोबरं हे होत चाललं, साखर आता ते सगळं मिक्स होत चाललं, सुकत चाललं। आता ती वडी जरा त्याचं पाणी आटत चाललं साखरेचं। मध्ये आधी मोठा गॅस केला तरी चालू शकतो, पण जास्त पण मोठ्या गॅसवर नाही करायची, कारण ती कशी करपायची भीती असते, म्हणून आपल्या बारीक गॅसवर छान होते ही वडी। फक्त मध्ये आधी सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली कढईला ती करपून जाईल, कढईला लागून। मस्त वास पण असा छान आला आंब्याचा खोबऱ्याचा असा मिक्स। आता मस्त बघा कलर एक झाला वडीला, कलर पण खूप सुंदर आला। आंब्याच्या फोडी पण आपल्याला मध्ये आधी थोड्याफार दिसतात तशा। आवडीने कोणता पदार्थ करायचा म्हटलं ना की त्याला जरा त्रास होतोच, पण एक चव वेगळी लागते, छान लागते, मस्त त्याला असं एक आनंद मिळतो ते पदार्थ करताना। बघू शकता तुम्ही, असा मस्त गोळा तयार झाला घट्ट असा। आता आपण याच्यामध्ये वेलची टाकूया, एकसारखी हलवून घेऊ आणि गॅस बंद करूया। बघू शकता मस्त त्याला असं तेल सुटले, छान वडी चकाकते इथे खोबऱ्याची। आपण हे मिश्रण ह्याच्यामध्ये काढून घेऊया। बघू शकता मस्त आपला असा घट्ट गोळा झालाय।
आता आपण पाण्यात हात भिजूया असा आणि वडी थापाय छान थापता येते, हात भाजत नाही काय नाही. मस्त असं आपण चौकोनी आकार देऊया. आपली आंबा घालून खोबऱ्याची वडी छान तयार झाली. त्याच्यावरती आपण सुकामेव्याचे काप घालूया. मस्त गार्निशिंगसाठी छान वाटते सुकामेव्याचे काप. प्रत्येकाच्यात घातले की त्याला एक छानच येते. मुलं आवडीने खातात पण याच्यावरती सगळं असं गार्निशिंग केले ना, मुलांना आवडते, मोठ्यांना आवडते. मस्त आपली वडी तयार झाली. अशा तुम्ही माझ्या वेगवेगळ्या रेसिपी बघत जा पूर्ण. मी असं वेगवेगळ्या नवीन नवीन टाकत जाईल. तुम्हाला काय कमेंट्स असतील तर ते पण तुम्ही याच्यात सांगत जा, म्हणजे मला तुम्हाला वेगवेगळे पदार्थ करून दाखवायला आवडतील. त्याच्या वड्या करूया सुरीने. मस्त पडतात वड्यासुद्धा. आपले मिश्रण एकदम घट्ट झाले त्यामुळे वड्या आपल्या छानच होणार आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा अशा घट्ट छान वड्या. मला सुद्धा आवडेल करायला पण आणि खायला पण. करताना वास सुद्धा सुंदर येतो ह्याचा, मस्त वास येतो. आपली आंबा घालून खोबऱ्याची वडे एक नंबर मस्त झाले. मला लाईक कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.